भाग्यवान कुर्साचे कुर्वे निवरामका आमच्या देवा आमच्या दुश्मनांतले बापाचे पुत्राचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. सम्याच्या भडव्यांमध्ये एक बरी खबर हाडली आणि ती पवित्र आत्म्यावरील गर्भेस जाली. नमान मध्ये एक कृपेन भरले सुमत सुवासचा स्त्री आम्ही तर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे मे आम्हा ती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या घडीर आमेन. आबळे सोम्याचे साकर तुझ्या शब्दाप्रमाणे मुझे तेन जा. नमान मध्ये कृपेन भरले सुमत सुवासचा स्त्री आम्ही तर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे मे आम्हा ती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या घडीर आमेन. आणि देवाचं पूत म्हणी चलो आणि आमच्या मध्ये जियलो. नमान मध्ये कृपेन भरले सुमत सुवासचा स्त्री आम्ही तर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे मे आम्हा ती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या घडीर आमेन. भाग्यवंती देवाचे माई आम्हापासून विनंती कर ख्रिस्ताच्या बसवण्यात आम्ही भोजनच्या खातीर माग्या ये सम्या भडव्यान बरी खबर दिल्या तुझ्या पुतान ख्रिस्तान मनुष्यपण घेतले आम्ही जाण्यातल्या त्याच्या कष्ट आणि कुशल जीवनपणाच्या आनंदाक आम्ही पावसाची कृपा आमच्या अंतस्करणात्मक त्यास ख्रिस्तांच्या सम्या मरिफात आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जसा आता आणि सदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जसा आता आणि सदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जसा आता आणि सदा आमेन. देवा गेल्या भडव्या तुझ्या दयेन माका दिलाय तुझ्या तब्येन मुझे मोतच वाढाय माका राग संभाळ आणि सलाई आमेन. श्रेष्ठ भडव्या भाग्यवंत गेले आमच्या सुजात आमका संभाळ देवसराच्या खोट्यापणाचे आणि पासांचे राडी आमका दारदी तुम्ही देवतांका फरमाव दिवन आमलाले मागता आणि तू सर्गीच्या फौजींच्या कुवारा आत्मविबाड संसाराविसरल्या सैतानाक आणि हराकोट्यातल्या देवाच्या पदवीने आमका आमेन. तस्नसो विषय दितांका ये सम्या आणि निरंतर प्रकाश संपवली समाधान ते विषय घेऊन आमेन. सत्मंता देवाक सर्वपददार बापा सर्गा आणि पृथ्वीच्या रचणारा आणि जेजू ख्रिस्ताक त्याच्या एकलाच पुताक आमच्या सम्या जो पवित्र आत्म्यावर गर्भी सांभाळलो अंकार मर्यादा जन्मलो पॉन्स पिलातस ससले टाका कुर्सा जडलो तमिलन तका निकेलो तमिलमध्ये देवलो तिसऱ्या दिवसा मेरल्यान जीवन झालो सरगार सडलो सर्वपददार देव पचवजा बसला तैता जीवांची आणि मेल्यांची मुसबी करून घेतलो सत्मानता पवित्र आत्म्या कतळी पोयसले भक्तांचे एकता पातकांचे बक्षणे पुढेचे जीवन आणि ससनाचे जीवन आमेन. आमच्या बाप्पा सर्गेंच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राजम कयो तुझी कुशी गाजता तशीच या संसारात जाव. आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दी आणि आमचे सुकलेल्या मुशितां तशी आमची पदकां मगोस आणि आमकां ताळलेन पडून दिनाका पूण वायटांतले आमकां निवार आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमत सुवास स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माया आमकां ती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या घडीर आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमत सुवास स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माया आमकां ती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या घडीर आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमत सुवास स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माया आमकां ती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या घडीर आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जसा आता आणि सदा आमेन. सगळे सांगता मिळून आज या सणवाराच्या दिवसा त्या देवाक आम्ही अर्घा देऊया त्या देवाक आम्ही स्तुती करूया. Psalm 105 verses 39-40 तांका सावळे दिवंक ताणे एक खूप विस्तारायले आणि रातचो उजवाड दिवंक उजासो
प्रकाश फंकयलो. ताणी मागले आणि ताणे तांकां लवे धाडले. सर्गींच्या खणान ताणे तांकां धादोशी केले. ताणी मागले आणि ताणे तांकां लवे धाडले. सर्गींच्या खणान ताणे तांकां धादोशी केले. सर्गीच्या खणान आपल्या प्रजेक हर एक दिसा दादोस करतलो तो म्हजो आणि तुजो जेजू. हर एक दिसा आपल्या प्रजेक मान्ना दिवन पसरलो तो जेजू, तो देव. आज आमकां या मॉर्निंग मान्ना मागण्या मुखांतर ताचें उत्तर मान्ना जावन दिता. हर एक दिसा आमच्या आत्मीक पोषणाक ताचें उत्तर पवित्र एवकारिस्तान ताचे कूड आणि रगत आमकां तो दिता. पवित्र एवकारिस्तान, पवित्र साक्रामेंतांत म्हाका आनी तुका मेळोवंक हर एक घडये तयार आसा. त्या कन्फेशनलांत हर एका पटी हांव सुकलां सोम्या, हांव सुकलां देवा, म्हाका बक्षी. त्या वेचीक पुतान सांगले परी हांव सुकलां, हांव सर्गीच्या विरोध, तुझ्या विरोध हांवें केल्या, हांवें पातक केला. हांव तुजो पूत म्हणून सांगून घेवंक योग्य न्ही. हांव योग्य न्ही. हांव तुजे मुखार आयला. म्हाका एक साखोर जावन तुज्या त्या मळ्यांत वावुरच्या त्या साखरा भितर एकलो म्हणून तूं घे. आज Lamentations 3:22-23 ताची काकुळट इतली वरती. आपल्या पुतान केल्ले सगळे विसरलो तो. ताणे एकच सुडास दवरलो, हो म्हजो पूत, हो म्हजो पूत. आणि ताणे ताका बेगीन धरले, आरावन धरले. कितले दीस जावन जावंक पुरो ताच्या आंगार उदक कसं पडून जावंक पुरो. ताचे आंग पुरो मेळे जावन गेले. ताचे वस्त्र वास येतले जावंक पुरो. दुकराच्या घुटांत काम करतलो. तोसल्या एका व्यक्तीक ताणे कितेंच फाटीमुखार पळोवना आरावन धरून जेजून सर्गीच्या बापाचो मोग कसो म्हणून दाखोवन दिलो. त्या वफारी मुखांत तो देव म्हजो आनी तुजो काकुळट करता. तो हर एक दिसा आमकां सवळे दिवंक, आपल्या प्रजेक सवळे दिवंक खूप विस्तार येयले. अजुनी आमकां सवळे दिवंक, आमकां सवळे दिवंक ताचो खूप विस्तार येता. तो खूप विस्तार येता. देवाचे उतर म्हणटा Psalm 91:6 काळोखान भोंवतले मारीचे पिडेक दोनपारचे नाश करतल्या खरगाक तूं भिवंचो नाय. वय कित्याक आमी हर एका दिसा त्या सोम्याक आमचो आसरो जावन घेता. त्या सोम्याक ताणे दिसाक खूप विस्तार येयले. आपल्या प्रजेक राखचे खातीर, आपल्या प्रजेक सांभाळचे खातीर, आपल्या प्रजेक कसल्या वायट सक्ती अजकतकाय आकांतान ताणे उर्न जावच्याक ताणे दिसाक खूप जावन राती कुजाचो खांबो जावन तो ताच्या संगत रावलो. आज तोच देव आमच्या संगत आसा. आमकां
हे सगळं हप्तो ताणे चलून वेला. आज या दिसा तू आमकां चलून व्हरता. आज देवाचे उतर म्हणटा रोमकारांक बरयल्लें पत्र 8वो अध्याय देवाचे उतर म्हणटा कोण आमकां क्रिस्ताच्या मोगातावन वेगळे करतलो. कष्ट वा अडचणी, दगदवणी, खाना जेवणाचो वा नसनाचो तत्वार, अपाय वा तलवार ना कोणूच आमकां वेगळे करूं शकना. रोमन्स 8:34b क्रिस्त जेसू मेलो, जिवंत जाला, देवाच्या उजव्याक बसला आणि आमचे पासत विनंती करता. मुझे पासत, तुझे पासत सर्गींच्या बापाच्या उजव्याक ताणें बसका घेतल्या आणि तो विनंती करता आमचे पासत. जेजून मागले बापा आणि सगळ्यांनी एक जावचे पासत हांव मागता. एक जावचे पासत मागता. मागले आज तोच आमचे पासत हरिये कडेन विनंती करता. सर्गीची माय आमचे पासत विनंती करता. सर्गीचे सर दरबारा सांगता मेळो. सर्गीच्या माय सांगता मेळो. सर सांता भक्ता सांगता मेळो. आमच्या माईक अनम्यूट करिया. सांगता मेळो स्तुती करिया. हालेलुया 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 Hallelujah, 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 hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. स्तुति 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 हालेलुया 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 गट्ट तरह स्तुति करिया. माइक अनम्यूट कर स्तुति करिया. शियरला बारा दिबरा शियरला बारा बारा दिगरे बारा दिबरा शिरा शियरला बारा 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 दिबरा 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 हालेलुया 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 रिया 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 हालेलुया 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 सम्या जेजू तुझे वो पवित्र आम्हाला लगत विश्वासाने याकडे मागून घेत सम्या या सकाळच्या वेळा या सणवाराच्या दिवसा तुझ्या भो पवित्र अमल रगत याकडे या सगळ्या तुझ्या भुरग्यांचे मागून घेत सम्या जेजू अमल रक्त एकल्यान धुनीतळ कर कवर कर सम्या या मागण्या कुडाच्या कोळच्या पंचारी या मागण्या कुडाच्या धारवताचे या सगळ्या मागण्या कुडाचे तुझ्या अमल रगत देवान येऊ दे सम्या जेजू सम्या जेजू कवर जाऊ दे सम्या आज या मागण्या जमतीत ज्यांचे सगळे तुझा अनुभव जडून पाऊस जाऊ दे सम्या हालेलुया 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 जेजू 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 शियरला बरा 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 दिबरा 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 हालेलुया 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 Hallelujah, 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 गट्ट तरह स्तुति करिए कंटिन्यू स्तुति करिए कंटिन्यू स्तुति करिए यूट्यूबरचेर या घडीया मागण्या जेजू तुझ्या मुखार आसा जेजू तुझे मागण्या ऐकता जेजू तुझे दुःख पुसून काढता तुझी कधी तू बुडवून राहू नका जॉन 14:27b तुम्ही कणकाचे सण सोडा तुम्ही भियेवचे नका तुम्ही कणकाचे सण सोडा तुम्ही भियेवचे नका
एक घडीभर दोळे आमचे दंप्या, दोन्ही हात आमच्या काळजाचे दौऱ्या, बंद दोळ्याने काल्वारच्या कुर्सार असच्या त्या समयाचेर आम्ही नदरगल्या. काल्वारच्या कुर्सा मुळांत आम्ही रावया. तुम्ही खनकाची सण सोडा, तुम्ही भियोचे नका. तुम्ही खनकाची सण सोडा, तुम्ही भियोचे नका. जॉन 14:1. तुम्ही कळवळचे नाही, देवाचेर विश्वास दवरा, मुझेरी विश्वास दवरा. जोशवा उबा नाही, हांवें तुका फरमायला नाही, दृढ आणि थीर राव, दृढ आणि थीर राव. भिये नाका आणि धैर्य नाका, कित्याक सर्वेस्पोर तुजो देव. तू खंय गेला रे तो येसू आसतलो. सर्वेस्पोर तुजो देव, तू खंय गेला रे तो येसू आसतलो. सर्वेस्पोर तुजो देव, तू खंय गेला रे तो येसू आसतलो. मॅथ्यू 28:20. संवसाराच्या अखेरपर्यंत, संवसाराच्या अखेरपर्यंत हांव तुमच्या संगत आसतलो. संवसाराच्या अखेरपर्यंत हांव तुज्या संगत आसतलो. हांव तुज्या पक्षेक आसा. तुम्ही भियेवचे न्ही. आयझाया 41:10. भिये नाका, कित्याक हांव तुजे सुवाय आसा. घाबर नाका, कित्याक हांव तुजो देव. हांव तुका घटाय दिता, हांव तुका मजत दिता. म्हज्या जैतेवंत उजव्या हातान तुका सांबाळता. भिये नाका, भिये नाका. जेसू, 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 जेसू. आज तुझ्या जिवितान भिरांत आसा. आज कशे आयच्या दिसा येवच्या समस्या विरोध उबे रावचे, कशे आन्सर करचे. भिये नाका. आयझाया 41:10. तो तुझे संगत आसा, तो तुझे संगत आसा. जेजू तुझ्या संगत आसा. जेजू तुझे सांगत असेल ता ह्या सणवाराच्या दिसा कोणेच तुझ्यार हात घालूंक जावचें ना. कित्याक तुका ताणें आपलें भुरगें करून घेतलां. भिये नाका. लेफ्ट पायाच्या खोटींत कठीण पडापड आसा. जावंक पुरो सारकें चलोवंक जायना. चमकान चमकान तो चलताय. ह्या घडये ती दूख उणें जाल्या. सोकास ती दूख कंप्लीटली गुण जाता. सोम्याक समर्पण दी. सोम्याक समर्पण दी आणि माग. या दुखी मुखांतर जेजूक महिमा दिवची. या दुखी मुखांतर जेजूक अर्घा दी, अर्घा दी. हाताचे नर्व्स दुखतात, पडतात. जावंक पुरो लास्ट 6 महिन्या वयर जाले तुका ती दूख सुरू जावन तेदला तुका पडतात. जेजूचे अमोल एक रगत त्या शिरांनी वळोवन येवं दी.
जेजूचे आम्हाला एक रगत ते सगळे ब्लॉक्स काढून दे. कम्प्लिटली रिलीफ जाऊ दे जेजूच्या नावात. कम्प्लिटली रिलीफ जाऊ दे. कम्प्लिटली खुश जाऊ दे जेजूच्या नावात. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Juliet, जेजू कर गादी तुझ्या जीवितापासून. जेजू कर गादी तुझ्या जीवितात तो देव मत कार्य करता. तुझ्या जीवितांत देव तुका वाट दाखयता. ताचेर बसवून राव. Wait on the Lord. Wait on the Lord. He knows. वेळ काळ त्याच्या हातात असा. वेळ काळ त्याच्या हातात असा. त्याच्या कंट्रोलात असा. चिंता नका. वेळ दवते असा. वेळ दवना जेन्ना तुझे जीवित ताका सरेंडर करताय, तुझे कुटुंब ताका सरेंडर करताय, ताच्या हातांत हांव निसरून वचना. डोंट वरी. जेजूच्या हातांत आसा. जेजूच्या हातांत आसा. देखून वेट ऑन द लॉर्ड. Wait on the Lord. Wait on the Lord. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Shiri ala baradi bara shira baradi gira baradi bara shira la bara bara. Ya shira la bara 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 bara. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. दिसाक at least 10 minutes. दिसाक at least 10 minutes. या लेनीर कितले जाणा तुम्ही असाल? At least दिसाक 10 minutes. सोम्या सांगता वेळकरसिया सेपरेट जांग प्रो. तुम्ही सकाळचे आमचे मॉर्निंग मना जॉईन जातात. मुलकीच्या मागण्याक सकाळीचे मीस आराधनाक जॉईन जातात. सकाळचे ब्रदर प्रकाशाचे मागणे पळयतात. दनपारचे ब्रदर प्रकाशाचे अडोरेशनात जॉईन जातात. सांजेर नाईट विथ जीसस पळयतात. सकाळी अराईज विथ जीसस पळयतात. किंचे पळयतात जांग प्रो. But 10 minutes minimum separate सोम्याच्या हजरपणात बसा. एक खासगी मागणे. खासगी मागणे. सोम्या सांगता संबंध वाढया. सोम्या सांगता उलया. जेजू सांगता उलया. काय ना कितें करचें म्हूण कळना. 10 minutes बसा आणि समर्पण दिया तो वेळ. जेजू ह्यो वेळ तुझ्या हातान समर्पण दिता. सोम्या ह्यो जागो तुझ्या हातान समर्पित दिता. जेजू ये सोम्या हे थोडो वेळ तुझ्या संगता करचो म्हाका करपा दी. एक चोरे जावन एकांतर तुझ्या संगता करचो सोम्या करपा दी. कंटिन्यू स्तुती करया. 10 minutes स्तुती करा आणि अर्घन दिया. हर एक संगती अर्घन दिया. पवित्र आत्म्याक उलोवंक करा. सोम्याक आराधन करा. 10 to 15 minutes दिसाक एटलीस्ट. मगाच्यानो सोमी तुमचो हर एकल्याचो मोग करता. जेजू आशा येता आमी हर एकल्यानी त्या सोम्याक आनी लागीं जायचे. ती सोम्याची खुशी, सोम्याची मांडव
अर्कांजेसो कोणा एका व्यक्तीक राईट पायाच्या सकयल्या गांठीक भितरल्या सायडीन दूख आसा. जेजू तुका स्पर्श करना आसा. थँक्यू जीसस. थँक्यू जीसस. थँक्यू जीसस. सांगात म्हणून येऊ तर 3 पटी क्लेम करूया. जेनेसिस 28:4 तुका आणि तुझ्या संततीक अब्राहमा दिल्लो आशीर्वाद तू दी आणि अशें तू वस्ती करून आसाय. जेनेसिस 28:4 तुका आणि तुझ्या संततीक अब्राहमा दिल्लो आशीर्वाद करून आसाय. तो अब्राहमा दिल्लो देश तुझे अधीन जावं. 28:4 तुका आणि तुझ्या संततीक अब्राहमा बसायल दिल्लो आशीर्वाद तू दी आणि अशें तू वस्ती करून आसाय. तो अब्राहमा बसयलो देश तुझे अधीन जावं. नमान म्हणजे कृपेन भरले येशू मध्ये सुवास स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे महिमा प्रियांकातील अधिकारात आणि आमच्या मरणाच्या घडी आमेन. हर एका दिसा आमच्या जीवितांत थोडे तुफान येतात, थोडे आकांत येतात, थोडे समस्या येतात. थोडे पटी बघता हांव खंयच्या जाग्यार पावला, खंयच्या सिच्युएशनार पावला. या सिच्युएशनात कशें भायर येवचें भावार्थ धंडळता. आज आम्ही अस्खत म्हणून वळखून घेऊया. अस्खत म्हणून वळखून घेऊया. आय कॅन डू नथिंग विदाउट यू लॉर्ड. हांव तुझे बगैर कितेंच करूंक शकना. हांव तुझे बगैर कितेंच करूंक शकना. जेजूस म्हणा जॉन 15 देवाचे उतर म्हणता तुम्ही मुझे बगैर कितेंच करूंक शकना. कितेंच करूंक शकना. त्या देखून मागया आज आम्ही सोम्या संगता चिपकून रावचे पसोत मागया. सोम्या संगता चिपकून रावचे पसोत ती कृपा मेळच्या पसोत मागया. त्या सोम्याच्या आधारान आम्ही जैत वरूंक शकता. सोम्याच्या आधारान आम्ही हर एका सिच्युएशनांतल्यान भायर येवंक शकता. Psalm 18:29 देवाचे उतर म्हणता तुझ्या आधारान हांव पागोर समेत उतरूंक शकता. तुझ्या आधारान फौजेचेर हांव पडटा. म्हज्या देवाचे कुमकेन खंयचोच पागर हांव सडन. म्हज्या देवाच्या कुमकेन खंयचोच पागर हांव सडन. खंयचोच पागर हांव सडन म्हज्या देवाचे कुमकेन. 2 Maccabees chapter 8:18 तांणी शस्त्रांचेर आनी वीर कृत्यांचेर भरवसो दवरला पूण आम्ही सर्व पदवेदार देवाचेर भरवसो दवरला. तो आमचेर आक्रमण करतल्यांचो आणि सगळ्या संसाराचो फकत एका इशाऱ्यान नाश करूंक शकता. तसलो आमचो देव. ताचेर कंप्लीटली आमचो भरवसो दवरना. हे उतर सांगात म्हणून 3 पटी घट्ट तरान क्लेम करया. हबक्कूक 3:19 सर्वेस्पोर मुझो देव मुझे बोल मेराच्या पायासारखे सुटसुटीत करतलो मुझे पावला दवरून पळयतलो. हबक्कूक 3:19 सर्वेस्पोर मुझो देव मुझे बोल मेराच्या पायासारखे सुटसुटीत करतलो मुझे पावला दवरून पळयतलो. सर्वेस्पोर मुझो देव मुझे बोल तो मुझे पाय मेराच्या पायासारखे आणि उंचाईर मुझे पावला दवरून पळयतलो. नमान मरिये कृपेन भरले सुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू.
भाग्यवती मरिये देवाचे माये आम्हा पापी खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. समर्पण देऊन माग्या हर एका पिढ्या सुमेच्या समर्पण देव्या विंगड कॅन्सर, टीबी, ब्लड प्रेशर, एड्स, डायबिटीस, पीसीओडी समस्या, लिव्हरचे समस्या, गॉल ब्लॅडर स्टोन, एक भुरग्याक सुमार 18 to 20 एज ब्लिडिंग रावतेत ना डॉक्टरान सांगला फायब्रॉइडचा सामनो सोम्याच्या समर्पण दिव्या डॉक्टरचे अपॉइंटमेंट मेळटत ना अपॉइंटमेंट 6 मंथ उपरांत म्हणून सांगते आता सोम्याच्या समर्पण दिव्या आमचो वैस आमचो जेसू स्पर्श करून दे कम्प्लीटली ब्लिडिंग स्टॉप जावन दे कंप्लीट गुण जावन दे फायब्रॉइड कितले जण फायब्रॉइडचे समस्या असतात ओव्हरियन समस्या सिस्ट सांभळा डॉक्टरान थायरॉइडचे समस्या सोम्याच्या त्या भेटून दिव्या सोम्याचे स्पर्श देवाने पीसीओडी समस्येद्वारे कन्फ्यूज जायतात ना सोम्याच्या हातान समर्पण दिव्या सोम्याच्या त्या समर्पण दिव्या कंप्लीट हिलिंग मिळच्या पासून माग्या कंप्लीट गुण जाऊ दे जेजूच्या नावान जेजू तुवें सांगलाय मुज्या नावान तुम्ही किते मागल्यार ते हांव तुका दितलो तुझ्या महिमेपासून देवा बापाच्या महिमेपासून जेजू क्रिस्तच्या नावान मागता कितले जाणा कन्सीव जावंक सोदते आसात मागोन आसात या वर्सा ताचे गर्भ पळाबरी जावं दे आशीर्वादीत जावं दे जेजूच्या नावान आमेन विजडम 16:12 कित्याक कसलो आलो पालो वा लेप तांकां बरी करूंक सोकोंक ना सगळें बरें करता तुज्या सुदान तांकां बरी केली विजडम 16:12 कित्याक कसलो आलो पालो वा लेप करूंक सोकोंक ना सगळें बरें करता तुज्या सुदान तांकां बरी केली विजडम 16:12 कित्याक कसलो आलो पालो वा लेप करूंक सोकोंक ना सगळें बरें करता तुज्या सुदान तांकां नमान मरिये कृपेन भरले सुमतीच्या सुवास स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भाग्यवती मरिये देवाचे माये आम्हा पापी खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. समर्पण देऊन माग्या कितल्या जणांच्या जिवितांत आज आकांत भरला केस असा कोर्टाचे चक्कर काढते असतात किती सोल्युशन मिळतात ना घर बांधून धरला अर्ध्यार रावला डॉक्युमेंट्स समस्या सांभळा कोणे स्टे हाडला जाग्याचे केस वर्सा चलून आसा एम्प्लॉयरान केस गेल्या ट्रॅव्हल बॅन गेला सगळे सोम्याच्या समर्पण दिव्या कोण नाव पाड करता सोम्याच्या थांबेटून दिव्या सैरीक जावंक सोडटेत ना घर विकून वचोंक जागो विकून वचोंक सोडटेत ना सोम्याच्या तान समर्पण दिव्या माग्या सोम्याची काकोट देवन येवचे पासून सगळे सिच्युएशन बदलोवचे पासून माग्या देव आमच्या जिवितांत बऱ्या करता ही अलाउज एव्हरीथिंग फॉर हिज ग्लोरी फॉर आवर गुड आमच्या बऱ्याक in everything seek the will of the Lord हर एकान सोम्याची खुशी सोदून काडून पळया सोम्याची खुशी सोदून काडून पळया हर एक संगतीन देवाक अर्का दिवंक सदा सांगात म्हणून उत्तर 3 पटी क्लेम करया लूक 10:19 पळया सर्व हेच आणि दुश्मनाचे सगळे बळ पाय तळावून कापत दिल्या तुमका बादर 10:19 सर्व आणि दुश्मनाचे सगळे बळ पाय तळावून कापत दिल्या किती तुमका बादर 10:19 पळया सर्व हेच दुश्मनाचे सगळे बळ पाय तळावून कापत दिल्या नमान मरिये कृपेन भरले सुमतीच्या सुवास स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू
भाग्यवती मरिये देवाची महिमा जाता जाला सगळ्या मेदिंबियर पडया दोन्ही हातांचे वयर उभारया आमचे कुटुंब समाजाच्या समर्पण दिव्या गोवाक या बायले दोळ्यांच्या दंप्या तुमच्या दोळ्या मुखार तुमच्या जिनिया संगाती लाईफ पार्टनराक तुमच्या दोळ्या मुखार पळया दोन बंद कर जर लाईफ पार्टनर तुमच्या दोळ्या मुखार असा सांगात असा त्याचे हात धर गो बैलाचे बैल गोवाचे भाग्या नंबर 6 24 to 26 सर्वेस्पर तुका आशीर्वाद दिव आणि तुका सांभाळ सर्वेस्पर आपल्या मुखामळ प्रकाश फंको आणि तुझे दया करो सर्वेस्पर आपल्या मुखामळ तुका दाखव आणि तुका शांती देव आज तू खैसर असाय कसल्याय सिच्युएशन असाय तुझ्या मतीन हजार राठवाडी असत हजार चिन्ह तुझ्या मतीन असत सोम्याचो दैवी कत्म तुझ्यावर कंट्रोल घेऊन दे तुका लीड करून जायचं असा तुझ्या हाती घेऊनचे हर एक कामा एव्हरी स्टेप्स टू बी कवर्ड बाय द मोस्ट प्रेशियस ब्लड ऑफ जीसस भुरगी आमची भुरगी या दिसांनी याच्या हप्त्यात जाऊन इस्काल सुरू होता कितल्या भुरग्या विशेष सरान तो सुपवित्र रत्न या मुकल्या वर्सा त्या भुरग्यांनी त्यांचे शिकपाक सुरुवात करून कोता असताना त्या पवित्र घेऊन असोले पवित्र तांकां लीड करून दे गाईड करून दे जे कितें टिचर शिकयतात ते सगळे समजूंक जाणवाय तसो मी फाव करून दे तो पवित्रत्व फाव करून दे आमच्या कुटुंबातले हर एक कोणेपण अनिष्कळपण जेजूच्या हातात समर्पण देऊया जेजूच्या नावान मागूया दैविक स्पर्श आमच्या कुटुंबाच्या देवानी होऊ दे आमचे कुटुंब पवित्रत्म्यान भरून येऊन मागया आमची भुरगी आमच्या लाईफ पार्टनर पवित्रत्म्याच्या कंट्रोलाक खाली येऊ दे पवित्रत्म्याच्या कंट्रोलाक खाली कितल्या आमच्या लाईफ मागो सांगला विंगड गरजांपासून कामाचे समस्ये विजाचे समस्ये फायनान्शियल प्रॉब्लेम इतना या मागण्याक पहिल्या पटी जॉईन चलान बर्थडे एनिव्हर्सरी सेलिब्रेट करते असत तरी एकल्या समाजात समर्पण दिव्या कितल्या जण या घडी आमच्या मागण्याची गरज असा कोणाची सर्जरी असा कोण आयसीयू असतात व्हेंटिलेटर असतात समाजात भेटून दिव्या कितल्या जण भुरग्यांचे फीस भरूंक जावं नासतना कष्ट नसात आता म्हणून उत्तर 3 पटी घट्ट तरान क्लेम करूया मॅथ्यू 19:26 जेजू तांचेर आपले दीस लावन म्हणालो मनशांक त्या साध्य वय पूण देवाक सर्व संगती साध्य जेजू मॅथ्यू 19:26 जेजू तांचेर आपले दीस लावन म्हणालो मनशांक त्या साध्य वय पूण देवाक संगती साध्य मॅथ्यू 19:26 जेजू तांचेर आपले दीस लावन म्हणालो मनशांक त्या साध्य वय पूण देवाक संगती साध्य नमान मरिये कृपेन भरले सुमध्य सुवेस स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भाग्यवती मरिये देवाची हालेलुया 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 Smita Rebello Stephen Franklin Montero Falero hallelujah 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 Satifa Denise hallelujah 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 Danny hallelujah hallelujah Rosemary D'Souza
Diodita Rebello, Hadley DeMello, hallelujah, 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 Josephine Lobo, Rima DeMello, Veronica, Melcy Rodriguez, Clara, Alban, Carlita, Yvette, Ansiloba, Pratista, Lina, Daryl, Jacinta, Joyce, Michael, Julia, Stephanie, Jesus, Stephen, Lancy, Lanit, Anita, Ashley, Lina, Lidwin, Valeria, Sonia, Audlin, Henry, Margaret, Winston, Milburn, Maria Ferraro, Mary, Pradeep, Tara, Vita, Bomagala Bapaya, Hariya तुझ्या भुरग्यांचे तुझा आशीर्वाद घालायचे दिसा आयचे दिवसा तुझ्या पवित्रतेने तुझ्या भुरग्यांवर आयुर्वेदांका राखणे सांभाळ दैविक कृपे दैविक सत्य तांका सलग तुझ्या पवित्रने बळवून नवान मागता आमेन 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 उदास्तवर ये ಬೋಧಯಾಳಿ ಅಂಕಾರಿ ಇಸ್ರಾಯೇಲ್ ತುझा आधार मागलो तुझे मध्यस्थी सदलो सांगेलो म्हणजे दीवन सैकोना विपत्तीने धैर्य कान घेऊन तुझ्याकडे येता या ओंकारीच्या ओंकारी म्हणजे मै तुझ्याकडे येता मनीसल्या देवपुताचे मै तिरस्कार करण्याका जगात पडते तुझे मागणे आई नाव माकादी आमेन नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझ्या सुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशचे फळ जेजू भाग्यवंती मरिये देवाचे महिमा महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रात्म्या बापाचे पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे थँक्यू ब्रदर थँक्यू प्रेज द लॉर्ड मगाचनो तुमचे टेस्टमनीज तुमचे पेटिशन तुम्ही दंडिया 9900332411 या नंबराचेर तुमची टेस्टमनीज तुमची पेटिशन तुमचे पेटिशन तुमचे टेस्टमनीज तुम्ही दंडिया 9900332411 या नंबराचेर तुमचे पेटिशन तुमचे टेस्टमनीज दंडिया हर एक दिवस संजेत आमची इंटरसेशन इंडिया सो दाता 11 वरा कुवेट सो टाइम 7:30 8:30 दुबई सो टाइम 8:30 9:30 1 घंटो मगाचनो जॉइन जे आम्ही सांगत आहे म्हणून सगळ्यांच्या गरजा पुसत आम्ही मान घ्या देव तुमका हर एक लाईन सुधी आशीर्वाद आणि बेस्ट